श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 9423989781 9423989783 आणि 8605586376. देवगडमध्ये खासदार नारायण राणेंनी भाजप कार्यालयाला भेट देत नागरिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला। यावेळी विविध प्रश्न आणि विकास कामांबाबतची निवेदनं स्वीकारून प्रलंबित प्रश्न सोडवण्याची ग्वाही त्यांनी दिली। देवगड येथील भाजप कार्यालयात खासदार नारायण राणे यांनी नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या। मच्छीमार प्रतिनिधींशी डिझेल वर्गीकरणाच्या समस्येकडे त्यांचं लक्ष वेधलं। या प्रश्नाचा पाठपुरावा करून मच्छीमारांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन राणेंनी दिलंय। भाजपा देवगड मंडळाच्या वतीनं देवगड जामसंडे नगर पंचायत समिती देवगड शहरातील भाजप पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला। शिवसेनेच्या वतीनं तालुका प्रमुख विलास आळसकर यांनीही विविध विकास कामांबाबतचं निवेदन सादर करण्यात आलं। यावेळी विकास कामांना गती देण्यासाठी शासन स्तरावर सातत्यानं प्रयत्न सुरू असल्याचं सांगत जनतेच्या समस्या सोडवण्यास आपण कटिबद्ध असल्याचा विश्वास खासदार नारायण राणेंनी व्यक्त केला। या कार्यक्रमाला माजी आमदार अजित गोगटे, सभापती गणेश राणे, उपसभापती अमोल लोके, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, भाजप पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। संजय महाराष्ट्रात काही वरच्या भागात दिली सबसिडीवर त्या कारखानदारांनी वगैरे नाही, त्यांना आंबा नाही पण सगळ्या शेतीवर त्याचा उपयोग होतो। हे आहे इथे आमचे कोणते खासदार